तोंडा अरे तू अजून गेल ना रे अगो तू अजून निघा ओय अरे गाडी पंचर झाली तर ड्रायव्हर टायर घेऊन गेला माशी एक काम करे साहेबा. साहेबा नु एक काम कर माश तुगे बुलेट दी आणि ते एलिका आणि ही शिनाई बायको? ओय रे एलिका ही आणि बायको शिनाई बाबा? माझा करा रे एलिका आणि शिनाई बी मरे ते लेट झाला आणि तू उठ रे अरे बाबा उठवलं. उठ रे दोर अगदी जोड लागा होता दोर ते शिर आणि अगो तू किती कोत्ता अरे ते एलिका आणि शिना कुई लेट झाला ते माश काले करपा जाय तू दाडा सांग माशे पावू म्हणून तू अगो दाडा सांग माशे तू कोटा चलो बाको ओटा माश अगो 3 लाख बाईक दी आई 3 लाख आय त्याच्या चोड लाख यात्रा गायला ते जापा जाय हे स्टार्ट होईन त्या सांग रे मोटर येता स्टार्ट होईन त्या सांग रे ए तू होई रे शे उठ अगो पण स्टँड कटाय आऊ एक स्टे आऊ एकन बाईक चलो बाको काही उठ रे उठ दाडा सांगा आणि तू डायरेक्ट कितको पाव की त्या तू लेट आहा नो दाडा सांग ना कितको सर म्हणते का नवरा जाय नाही की आता आधी फ्लाइट बाय तू पण खबर असेल इंग किती रावलाय इंग मध्ये किती रावलाय ते मुका बस स्टँड राहत म्हणून गो तुम्ही ओगत किती जाल को बसीन असपा जाय ना हल्ले बस गेली सदा लेट तुम गेले नेसपा मिरो मोबरी आहे बस आहे बेगिन कोदुल मुंगई सगली बोस बेगीन ओगत कोताय लोक आत कळे की तू काय तो गोई गेलो ना अरे तू किती गेला रे बसीन एक हाताय भुरगे एक हाताय ती हाताय तुम्ही हाता रे तोयला सिनियर मरे बस आणि कित करपाचे आज बस बस त्यासो झाल मरे बस आहे का त्याका गोड दोरा फोडके बस आहे का बस आहे आयलंड वर आयलंड सताईताय सारखी की नाता, बस आहे. बस बरे बस को. लोक आणि चैता बस आयलंड वर रे कितू पहिले काय मग सारखेची झाल ना झाले आणि गोश किती चलयतात इथे आणि त्या जरा मुकार थांब मला पुरते का आणि त्या सीडीसील तोड फोटाला सारखे बोलताय का तुम्ही हा बाईक सांग तू गेल्या La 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 smile please photo तुझा काढताना la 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 smile please उठता आणि बसताना la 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 smile please हसून पैसे पडो ना la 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 smile please जीवितान फोटोचो ना